नमस्कार, मी रश्मी सुखासमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत केळीच्या पानातील पापलेट. यासाठी आपण मोठं पापलेट घेतलेलं आहे. 4 पाकळ्या लसूण, अर्धा इंच आलं, अर्धा लिंबाचा रस, 4 मिरच्या, थोडी कोथिंबीर, अर्धा वाटी आपल्याला ओलं नारळ घेतलेलं आहे, 1 चमचा तेल लागणार आहे, 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीपुरती मीठ. इथे आपण पापलेट कापून घेतलेलं आहे. आतून पण आपण चिरा दिलेला आहे आणि आतली सर्व घाण काढलेली आहे. वरून आपण स्क्रॅचेस केलेत. आता आपण त्याला लिंबाचा रस लावतो आहे. लिंबाचा रस आपल्याला आतून आणि बाहेरून सर्व बाजूनी लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण मीठ लावून घेतो आहे. मीठसुद्धा आपण आतून आणि बाहेरून लावून घेणार आहोत. आपल्याला मॅरिनेशनसाठी साधारण 5-7 मिनटं ठेवायचं आहे. आता आपण त्याच्यामध्ये हळद लावणार आहोत. हळदसुद्धा आपल्याला आतून लावून घ्यायची आहे. हळद लावल्यानंतर आपण ते मॅरिनेशनसाठी ठेवून घेणार आहोत आणि आपण मग आपला मसाला तयार करणार आहोत. पापलेटाचं आपण तोंड तसंच ठेवलेलं आहे, फक्त आतली बाजूने आपण सर्व घाण त्याची काढून घेतलेली आहे आणि वरून स्क्रॅचेस दिलेत त्याच्यामध्ये पण लावलेलं आहे. इथे आपण आपलं ओलं वाटण तयार केलं आहे. खोबरं, आलं, लसूण, कोथिंबीर आणि 4 हिरव्या मिरच्या ते बारीक वाटून घेतलेल्या आहे. 1 चमचा तेलामध्ये आपण ते तळतो आहे आणि तळून घ्यायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा धणा पावडर आपण घालणार आहोत. धणा पावडर घालून झाल्यावर आपण एकदा परतून घ्यायचं आहे. मसाला चांगला शिजला की त्याची टेस्ट पण चांगली येते. आणि आता आपल्या इथे मीठ घालून घ्यायचं आहे. आपण मीठ पाव चमचाच घाला कारण आपण पापलेटला ऑलरेडी मीठ लावलेलं आहे आणि इथे फक्त पाव चमचा मसाल्यासाठी मीठ लावायचं आहे. मसाला व्यवस्थित आपण एक साधारण 3-4 मिनटं परतून घेऊया. मसाला चांगला शिजून झाला की टेस्ट पण चांगली येईल. आणि मसाला शिजल्यानंतर आपण तो थंड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला मॅरिनेशन केलेलं आपलं जे पापलेट होतं त्याच्यामध्ये आपल्याला तो मसाला भरायचा आहे. जिथे आपण पापलेटला आतून चिरून घेतलं होतं तिथे आपण हा मसाला भरणार आहोत. तसंच आपल्याला हे बाहेरच्या बाजूने सुद्धा आपण हा मसाला व्यवस्थित भरून घेणार आहोत. वरती आपण जे स्क्रॅच दिले होते 3-4 आपण दिसू शकतात की आपल्याला वरती पण आपण मसाला व्यवस्थित भरून घेतो आहे. ह्या पापलेटच्या रेसिपीमध्ये आपल्याला अजिबात तेल हा प्रकार, फक्त आपण मसाला तळण्यासाठी 1 चमचा तेल घेतलं आहे. बाकी पूर्ण याच्यामध्ये आपण तेलाचा वापर अजिबात करत नाही आहोत. आपण पाहू शकतो मी आता व्यवस्थितरित्या इथे सर्व तेल तळलेला जो मसाला होता आपला तो व्यवस्थित लावून घेते. आता हे आपलं पापलेट तयार झालेलं आहे. आपण आता याच्या केळीच्या पानामध्ये आपल्याला ते पापलेट आपण दुमडून घ्यायचं आहे. एकीकडे मी माझं पॅन गरम करत ठेवलेलं आहे. पापलेट मी ठेवलेले. आता पापलेटला मी पूर्णपणे उरलेला मसाला सुद्धा त्याच्यामध्ये घालून घेते. आता हे दोन्ही बाजूने मी दुमडून घेणार आहे केळीचं पान. थोडंसं मला पान इथे कमी पडलं आहे कारण माझ्याकडे पापलेट थोडं जास्तच मोठं आहे. आता मी वरती थोडं एक म्हणजे एक्स्ट्रा पान होतं ते ठेवून मी 4ही बाजूने ते पान बंद करून घ्यायचं. इथे मी टूस्टिक लावणार आहे. तुम्ही टूस्टिक नसेल तर साधा आपला धागा असतो त्याने गुंडाळला तरी चालेल. पुढे बांधल्याप्रमाणे ते बांधून घ्यायचं आहे आपल्याला. आता पाहू शकता आपलं हे पूर्णपणे पापलेट बंद झालेलं आहे. केळीच्या पानात आपण केल्यामुळे त्याचे केळीच्या पानाची एक वेगळी चव त्याच्यामध्ये येते.
हे पापलेट आपण आता शिजवण्यासाठी पॅनमध्ये ठेवणार आहोत. पॅन जो आपण मगाशीच गरम करत ठेवला होता. पॅनमध्ये आपल्याला 7 ते 8 मिनटं आपण हे पापलेट शिजवून घेणार आहोत. आपण गॅस कमी करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवलं आहे. आता आपल्याला पापलेट दुसऱ्या बाजूने शिजवण्यासाठी आपण ते पलटून घेणार आहोत. इथे आपण आता बघू शकता की मी दुसऱ्या बाजू शिजवण्यासाठी ही बाजू मी वर शिजलेली बाजू वरती केली आहे आणि परत एकदा झाकण ठेवून 7 एक 8 मिनटं आपण शिजवणार आहोत. आपलं पापलेट शिजवून झाले. मी तर गॅस बंद केला आणि एकदा मी ते चेक करेन की पापलेट झालं आहे का. पण तेवढा वेळ 10-15 मिनटं पण ते पापलेट व्यवस्थित शिजतं का तर आपण पूर्ण कमी गॅसवर शिजवलं. हे आपलं पापलेट तयार झालेलं आहे. नक्कीच तुम्ही एकदा रेसिपी ट्राय करून बघा. खूप छान आहे आणि तुम्हाला कशी वाटली ती मला माझ्या कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. थँक्यू फॉर वॉचिंग आणि सबस्क्राईब अँड शेअर.